जय श्रीराम मंडळी. पावसाळा चालू आहे म्हणल्यावर प्रत्येकाच्या घरी कांदा भजी बनवली जातेच. सो आज आपण एकदम सोपी, एकदम कमी साहित्यात मस्त कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी कांदा भाजी करण्यासाठी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा भाजी कुरकुरीत होण्यासाठी हा कांदा आपल्याला एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण कांदा कट करून घेतला तर आपले कांदे एकदम पटकन सुटसुटीत होतील, मोकळे होतील. आणि मी इथे पूर्ण कांदे छान पातळ बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही आपला कांदा एकदम छान लच्छेदार झालेला आहे, असा मोकळा झालेला आहे. आज आपण या कांदा भजीमध्ये थेंबभरही पाणी वापरणार नाहीये. मग पाणी न वापरता भजी कशी होती तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. छान चोळून घेतलेलं आहे कांद्याला. आता हे आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून कांद्याला छान पाणी सुटेल. आणि इथे आपले 15 मिनिट झालेले आहेत. आता बघूया आपल्या कांद्याला किती पाणी सुटलेलं आहे. थोडासा कांदा मी हातात घेऊन पिळून दाखवते आणि इथे बघू शकता कांद्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. कांदा भाजी छान कुरकुरीत होण्यासाठी ही प्रोसेस अत्यंत महत्त्वाची आहे. आता यात मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतले, पाव चमचा हळद टाकून घेतले, चिमूटभर हिंग टाकून घेते. तुम्ही याऐवजी ओवाही वापरू शकता. आणि यात मी सुरुवातीला 4 ते 5 चमचे बेसन टाकून घेते. बेसन मी एकदम वापरत नाही आहे. आपल्याला फक्त कांद्याचं छान कोटिंग झालं पाहिजे आणि जास्त कांदा ओलसरही राहिला नाही पाहिजे. इथे मला थोडासा कांदा ओलसर वाटतो, त्यासाठी मी अजून 1 मोठा चमचा बेसन टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे आपलं कांदा भाजी बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता आपण कांदा भाजी तळायला घेऊया. यासाठी मी इथे तेल ऑलरेडी तापवून घेतलेलं आहे. तेल कितपर्यंत तापले हे बघण्यासाठी यात मी 2 भजी तळून घेतलेले होते. आता मी इथे सगळे भजी तळून घेणार आहे. त्यासाठी एक एक करत मी भजी तेलात छान सोडलेले आहेत आणि आपली भाजी छान मस्त फ्राय होत आहे. तुम्ही भजीला शेप बघू शकता. या भजीला तुम्ही खेकडा भजीही म्हणू शकता, कारण ह्याचा शेप जो आहे तो खेकड्यासारखा दिसतो आहे ना. एकदम सोपी रेसिपी. या रेसिपीमध्ये जर तुम्ही जास्त साहित्य वापरलात तर या रेसिपीची चव, या भजीची चव थोडी वेगळी येऊ शकते. आणि इथे आपली भजी छान तांबूस कलर येईपर्यंत फ्राय झालेली आहेत. आता मी हे काढून घेते आणि इथे तुम्ही भजीचा आवाज ऐकू शकता. एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपली भजी झालेली आहे. कांदा भाजीसोबत मसाला चहा नक्की घ्या. मसाला चहाची ही रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आजची ही कांदा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्यासोबतच जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.